रुद्र मागे तू तुटली लांब लांबू लांबू अरे ब इथंच पोचले त्यानं नाही दुसरा पाठवला माणूस बोलवला होता या मागे मागवा पडत मागवा शिवण पडले चटका लागली थोडं मागवा काय पाणी उभा आहे ए हा नाही नाही विजा लवकर विजा लवकर अंगावर घालणे तो बोलून शीत ब शीत हो इकडे या हो चांगला स्त्री आली स्त्री वनवा जाईल हो खालती भर देणार आहेत ना हा चला लवकर हे चपला जातील भेटतील चपला घेऊन या इकडे पटकन आण पटकन माझ्या पण अंडर डिंड लावा डिंड